श्री स्वामी समर्थ. वेलकम टू राणीज क्रोशे. आज मी तुम्हाला शर्टला लावायची ही बटन दाखवणार आहे. हे बटनांच्या भोवती केलेले फ्लावर्स आहेत. हे दिसायला पण खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि करायलाही पटकन होतात आणि सोपी आहेत आणि तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये मॅचिंग तुम्ही बनवू शकता. ह्याच्यासाठी मी 4 प्लायची वूल पिंक कलरची वापरली आहे आणि 3 mm ची ही सुई वापरलेली आहे. चला तर आपण आता सुरू करूया. क्रोशेट फ्लावर. सुरुवातीला आपण हे सुरू करताना नेहमीसारखी गाठ बांधून घ्यायची आहे. त्याच्यानंतर 6 चेन घालायचे आहेत. 1 2 3 4 5 आणि 6. या चेन घातल्यानंतर पहिल्या चेनमध्ये आपण एक स्लिप नॉट घालायची आहे. त्याने आपला हा सर्कल लॉक होईल. त्याच्यानंतर 5 चेन घालायचे आहेत आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये एक एक मुका खांब घालायचा आहे. परत 5 चेन, परत एक मुका खांब घालायचा आहे. असं आपल्याला 6 पेटल्स करून घ्यायचे आहेत. ह्याच्यात तुम्ही मला आता 6 पेटल्स हवी आहेत, पण तुम्हाला हवी असेल तर तुम्ही 7 8 जसं हवं आहे तसं हे मोठं फ्लावर्स बनवू शकता. आता आपली 5 झालेली आहेत. हे झाले 6. आता काय करायचं आहे, आपल्याला प्रत्येक सर्कल जो हाफ सर्कल आहे पेटल्सचा त्याच्यामध्ये 5-5 मुके खांब घालायचे आहेत. हे 5 घातलेले आहेत आणि जिथे आपला मुका खांब होता तिथे आपल्याला स्लिप स्टिच घालायची आहे. स्लिप स्टिच म्हणजे ह्याच्यातूनही काढायचं आणि ह्याच्यातून पण काढायचं. असे प्रत्येक पेटल्समध्ये आपल्याला 5-5 सिंगल क्रोशा घालायचे आहेत. ह्याच्यामध्ये स्लिप स्टिच. आता तुम्ही मधला जो सर्कल आहे हा तुम्ही तुमचं बटन ज्याप्रमाणे मोठं छोटं असेल त्याप्रमाणे, आता मी जर 6 चेन घेतल्या असेल, जर बटन थोडं मोठं असेल तर तुम्ही 8 चेन 10 चेन असं घेऊ शकता. त्याप्रमाणे मग तुम्ही फ्लावर्सची पेटल्स पण वाढवू शकता. आता हे शेवटचं आहे.
हे 5 झालेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण स्लिप स्टिच घालायची आहे. लॉकिंगसाठी एक चेन घालायची आहे. आणि त्याच्यानंतर हा थ्रेड कट करून घ्यायचा आहे. हे खेचून बंद करायचं आहे. आणि त्याच्यानंतर याला नंतर मागे जसं मी तुम्हाला लॉकिंग करून अडकवायला सांगते त्याप्रमाणे हा थ्रेड अडकवून टाकायचा आहे. हा मी ऑलरेडी लॉक केला आहे, तो मी नंतर कट करते. आता मी हे शर्टाला ऑलरेडी 2 लावलेले आहेत. आता मी हे तिसरं फ्लावर लावत आहे. हे होल आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला हे बटन्स घालायचं आहे. आणि बाहेर काढायचं. हे बघा, बटनाला लावलेले फ्लावर्स किती छान दिसत आहेत. हे मी आता सध्या 3 बनवलेले आहेत. माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.